हवामान विभागानं आज पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे। तर विदर्भातील उर्वरित जिल्हे, खानदेशातील जळगाव आणि धुळे, तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नगर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे। तर कोकणातही ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागानं दिला होता। उद्या विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे। उद्या बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय। तर विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाजही हवामान विभागाने दिलाय। यासोबतच मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय। हवामानाच्या ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका।